अरे तुम्ही सगळे माझ्याकडे नाही बघत आहे, तुम्ही सगळे बोर्डकडे का बघताय? हा काय आहे? हे आहे एक स्पायडर, पण हा रिअल स्पायडर नाही आहे, हा आहे पेपरचा स्पायडर. तर वेलकम बॅक टू द लर्निंग बॉक्स बाय पुंटून किड्स. तर चला आता आपण एक राईम गाऊया का स्पायडरबद्दल. तर मी राईम गाते आणि तुम्ही माझ्याबरोबर त्याची ॲक्शन करा. रेडी एव्हरीवन? तर सुरू करू. Incy wincy spider climbed the water spout. Down came the rain and washed the spider out. Out came the sun and dried up all the rain. So incy wincy spider climbed the spout again. Very good everyone. तर आता आपण स्पायडरबद्दल बोललोय, तर तुम्हाला कळत असेल आजचा व्हिडिओ स्पायडर्सबद्दल आहे. तर आता आपण करणार आहोत एकदम मस्त ॲक्टिव्हिटी. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे क्ले आणि असल्या छोट्या स्टिक्स. तर चला सगळ्यांनी पटपट क्ले आणि स्टिक्स आणा, मी वाट बघते तुमची. चला पटकन. तर आलात सगळे क्ले आणि स्टिक्स घेऊन. तर आपल्याला या साईजच्या 8 स्टिक्स लागणार आहेत. आपल्याला एक थोडीशी मोठी स्टिक लागणार आहे आणि अशा 4 छोट्या स्टिक्स लागणार आहे. ठीक आहे. तर आता आपण बनवणार आहोत सर्वात मोठा स्पायडर. आणि सर्वात मोठा स्पायडर माहिती आहे कुठला आहे? त्याला आपण म्हणतो टॅरेंट्युला. काय म्हणतो? टॅरेंट्युला. तर आता आपण बनवणार आहोत टॅरेंट्युला. तर असा क्ले घ्या, त्याला थोडंसं रोल करा आणि आता आपण या क्लेला 2 पार्ट्समध्ये डिवाईड करणार आहे. आणि जो एक पार्ट आहे तो थोडासा मोठा असला पाहिजे. आणि आपण आता बनवणार आहोत एक बॉल. तर स्पायडरला 2 पार्ट्स असतात. एक असतो हेड आणि एक असतो ॲब्डॉमेन. तर आणि जे हेड असतं ते ॲब्डॉमेनपेक्षा थोडंसं मोठं असतं. तर हा झाला आपला हेड. आता आपण बनवूया ॲब्डॉमेन. तर त्याला सगळ्यांनी असं सर्कल बनवा, रोल करा ह्याला. आणि हा झाला ॲब्डॉमेन. तर आपण या 2 बॉल्सला असं जॉईन करणार आहोत. आणि ही जी स्टिक आहे थोडीशी मोठीवाली, त्याला आपण यात घालणार आहोत, म्हणजे हे हलणार नाही. तर हे असं आपण घातलं. तर हे झालं हेड आणि हे झालं ॲब्डॉमेन. तर आता आपण हे छोट्या स्टिक्स घेणार आहे आणि जे मोठा बॉल आहे त्याच्या असं वरती लावणार आहे. ह्याला आपण म्हणतो फँग्स. हे आपण असे 2 फँग्स लावायचे. आणि आता आपण हे जे आपण 8 स्टिक्स कट केलेले, आता आपण ते लावणार आहे. तर हे असं एक इकडे लावायचं, असं हेडच्या आपल्याला बाजूला लावायचं आहे. तर एक इकडे लावायचं, मग दुसरं इकडे, मग इकडे असं 3rd, मग असं 4th, हे 5th, इकडे 6th. आणि ॲब्डॉमेन आणि हेडच्या मध्ये जे गॅप आहे आपण तिकडे असं हे लावणार. तर हे झाले आपले 8 लेग्स. आणि आता आपल्याला आणि या खालच्या बाजूला, ॲब्डॉमेनच्या खालच्या बाजूला आपण उरलेले 2 स्टिक्स लावणार आहे अशा V शेपमध्ये. ह्यांना आपण म्हणतो स्पिनरेट्स. काय म्हणतो? स्पिनरेट्स. ह्याच्यानी ते त्यांच्या वेबना स्पिन करतात. तर हा झाला आपला टॅरेंट्युला स्पायडर. आय होप तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी आवडली असेल. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला आहे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय एव्हरीवन.